मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला 150च्या वर सबस्क्रायबर कंप्लीट केलेले आहे. तर मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू ऑल फ्रेंड्स. चला तर मग आता व्हिडिओ सुरू करू. काय माय बीन, इतका मव्या आला, कसंच करावं? इतका मव्वा भुईमुगावर आला, आता कसं करावं रे माणसानं? जीव द्यावं का शेतकऱ्यानं? काय करावं आता? काही सुसूही नाही राहिलं. मव्या माराले औषधी आहे 2-3 हजाराची. आपण गरीब माणसं 2-3 हजार इकून तिकून लावले बी तरी भुईमुग नाही आला, तर मग कसं काय करावं सुचत नाही राजा. थांबले का शांताराव भाऊ तेली पाय विचारून थांब. अरे कोण रमेश भाऊ वावराच्या गेटच्या बाहेर कोण? काय झालं? काय सांगून फायदा आहे राजा? भुईमुगावर इतका मव्या आला, इतका मव्या आला, काय करावं सुचू नाही राहिले. अरे फवारणी मारा ना हो, 2-3 हजार रुपयात मग वेचक एकदम. महापुस तेवढे पैसे नाही ना सध्याच. आता मग मारासाठी फवारणी तर करावंच लागेल. आता पाय बघ तू, ते तुझ्या पुढचा विचार आहे. पाहिजे कुठून 500 रुपये तिथे आपण घेतले, 1500 रुपये ते एक परी वाटल्यास मी देईन बा तुला 100-200 रुपये. पाय जर कर पैसे लवकर फवारणी टाक करून. पाऊर आलं मी लय खराब राहिला बघ भाई, मी कर बर ते आठवण कर. हो बरं, दुसरा घरगुती उपाय नाही काय बरं आपला? घरगुती एखादा असेल तर सांगा ना आपल्याला. घरगुती लेका आता नसन बा घरगुती, पण थांब खायले का कोणता सांगा ना, जरसा सांगा ना. किती बजेट किती बजेट मध्ये जाईन काय? जर 3000 रुपयाच्या आत जात असेल तर जमते आपला बजेट. पहा मग सांगा. तू काय कर, आता 10 किलो गुळ येते तुझ्या बरं. भुईमुग किती काय सांग पहिले? आपला भुईमुग काय 3 एकर. 6 किलो गुळ घेऊन ये आणि एखादी आपली तेलाच्या कॅनी भर ताक आण. नाही ताक नाही, दूध पाहिजे. दूध आण आणि ते मिक्स कर मस्त आणि पंप्यानं फवारून टाक. मग मारते म्हणते त्यानं. हो ते मारला ना लोकांना, मला माहिती आहे ना राजा. अरे बरं मग मरण ना त्यानं? कोण कसं काय मेले का लोकांचे ज्यानं मारले त्यानं? अरे मेले म्हणून सांगू राहिले ना राजा तू. म्हणले तुला आता असं सांगा होतं, तू म्हणतो खोटा बोलतो म्हणजे. असं मेले का नाही ते सांग म्हणतो. अरे सांगू राहिलो तुला मेले म्हणतो. काय ऐकत जाय मी. अरे तू ऐक राजा, होते करून टाक तेवढी फवारणी, नाही तर भुईमुग वाया जायचं ना तुया. नाही रे बरं, आता ते आप्पासमोरची पालखी येते ना रे, आज तर भागवत बसते 23 तारखेला इथं पारवेले. तर मग आता पालखी येईन ना, मग 1 तारखेला पालखी येत वाटते ना तुमच्या वावरातून. हो ना, येत असते बुवा. काय आता ते भुईमुग तुळ जाऊ दे ना. लोक आता तर असते तर देवासाठी, मग आपल्या वावरातून पालखी जाते, आपल्या नशिबाची गोष्ट आहे राजा. ती गेलं पाहिजे. मी तर म्हणतो दरवर्षी आपल्या वावरातून पालखी गेली पाहिजे. अरे काय होते तेवढं तुळवलं तर देवासाठीच करू राहिलो ना आपण. आपल्याला देव तेवढंच त्याच्या डबलने देणं आपल्याला. तुळवलं तर काही नाही होत. बरं पालखी जात कुठं असते बरं? इकडून येत असते म्हणते ना, या पांदीच्या धुरीकडून. कुठं कोणत्या झाडाखाली जात असेल ना, ते वावरात दाखवून झाड. ते पाहते मी हात दाखवला, ते वरी लिंबाचं मोठं झाड आहे ना, त्या झाडाखाली जात असते पालखी आप्पासोम महाराजाची. लयच मजा येते हो. तुम्ही पण येऊन पहा. जे कोणी व्हिडिओ पाहत असेल ना, पारवेला येऊन पहा. मी एक परी पत्ता सांगतो तुम्हाला. पहा, जिल्हा वाशिम, तालुका मानोरा, पारवा आपला. मानोऱ्याहून 15 किलोमीटर आहे फक्त पारवा. आपण कोलारवर आल्यावर तिथं बोर्ड दिसतेच तुम्हाला. या नक्की या. 1 तारखेला या. आज भागवत बसणार आहे 23 तारखेला. बोले का सांग बरं त्या कार्यक्रमाविषयी माहिती सांग बरं. मी आलेलो का इकडून वाटतं. आपली वय काय, पण लय दिवस झाले मी या गावात आलो नव्हतो. कसं आहे ते येत असतो, पण मंदिराचा कार्यक्रम नाही पाहिला. सांग बरं कार्यक्रम काही असेल तर मी येतो मग 1-2 तारखेला. अरे कार्यक्रम जर सांगितला तर राजा 1-2 तारीख काय, तुम्ही तर रोजच येता. अरे भागवत राहते राजा ते राजेंद्र महाराज वाकोडेचं. लय सुपर गादेगावचे राहते मस्त. त्याचा साऊंड घेऊन आहे सर्वच आहे. लय मस्त भागवत राहते. संध्याकाळी कार्यक्रम राहते विविध प्रकारचे महाराजाचे. 7 दिवस 7 कार्यक्रम असते. मग 1 तारखेला समाप्ती असते आणि संध्याकाळी मस्त मग मिरवणूक निघते. पूर्णाच्या पोळीचं पूर्ण गाव जेवण राहते. ये जा तुम्ही यंदा, तुम्हाला समजतेच नाही काय. आणखी सकाळी पारायण असते सकाळी बुवा 7 ते 9.
शालिग्राम चौधरींच्या इकडे जेवणही पण असते. मग सर्व जेवण करायला जाते तिथं मग 10 वाजता. हो, मी या यंदा साल तुम्हाला समजते निकाल कसा आहे काय आहे. येतोच मी, पाहतोच आता. तुझ्या वावरातलं भुईमुग आहे म्हणतात, तुझ्या वावरातून जातीन पालखी. येतो मी, येतोच यंदा काही हो. तुम्ही काय करा, 1 तारखेला आल्यापेक्षा आजच येऊन पहा, भागवत पहा आपलं कसं आहे मंदिरातलं पारव्याचं. तुम्हाला आवडलं तुम्ही रोजच येता ना. अरे मी गॅरंटी देतो ना, इतकं शुद्ध भागवत राहते, लय मस्त राहते. येताच तुम्ही रोजच येता. भागवत तर ऐकून पाहायचं. 3 वाजता आहे रे मग आज. असं ना 12 वाजता असं का किती 3 वाजता बसते वाटते आज, नाही का? हो, मी पॉम्पलेट पाहिलं, त्याच्यावर होतं 3 वाजता चालू होईल म्हणून. तर 3 वाजता होईन मग तेव्हा येईन काय. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरभराट कमेंट्स करा आणि सांगा पुढचा कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब केल्याबद्दल मनापासून आभार.